कुरुंदवाड शहरातील अतिक्रमण नियमित करण्याच्या मागणीसाठी शहर बचाव कृती समिती आणि अतिक्रमण धारकांनी कुरुंदवाड नगरपालिकेवर धडक मोर्चा काढला. येत्या 15 दिवसात याबाबत पूर्तता न झाल्यास नगराध्यक्षांच्या घरावर मोर्चा काढून पालिकेचं कामकाज बंद पाडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीच्या वतीनं काढण्यात आलेल्या या मोर्चाचं नेतृत्व राजू आवळे सुनील कुरुंदवाड यांनी केलं. शहरातील प्रमुख मार्गावरून मोर्चा कुरुंदवाड नगरपालिकेजवळ आला. या ठिकाणी आंदोलकांनी ठिय्या मारला. त्यानंतर मागण्यांचं निवेदन नगर रचनाकार नितीन कदम यांना देण्यात आलं. येत्या 15 दिवसात मागण्यांची पूर्तता न झाल्यास नगराध्यक्षांच्या घरावर मोर्चा काढून पालिकेचं कामकाज बंद करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला. शहरातील जागेवर टाकलेल्या आरक्षणात फेरबदल करण्यासाठी 30 सप्टेंबर रोजी सभा घेतली जाणार असल्याचं नगरसेवक प्राध्यापक सुनील चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. आज या ठिकाणी प्रशासन आणि सर्व लोकप्रतिनिधी सर्व पक्षीय लोकप्रतिनिधींच्या निमित्तानं आम्ही एकत्र येऊन 2 दिवसापूर्वी आदरणीय कलेक्टर साहेब रेखावर साहेब त्याचबरोबर EDDP चे संचालक आदरणीय प्रसाद गायकवाड यांच्याबरोबर चर्चा करून की ज्या अतिक्रमणधार जागा आहेत त्या जोपर्यंत आरक्षणातील फेरबदल करून आपण ठराव करत नाही तोपर्यंत त्यामध्ये मोजणी करता येणार नाही. त्यामुळं आम्ही तातडीची विशेष सर्वसाधारण सभा लावलेली आहे आणि 30 तारखेला आदरणीय अध्यक्ष नगराध्यक्ष जयराम बापूंच्या अध्यक्षतेखाली या सभा होईल. या सभेमध्ये ही जी घरं निर्माण करून द्यायची यामध्ये जे जे येणार आहेत जे 10-11 गट नंबर येतील सर्वे नंबर येतील त्यामध्ये फेरबदल आरक्षणाचा फेरबदल करून तो प्रस्ताव शासनाकडे पाठवला जाईल आणि त्याच्यानंतर जी काय फी भरायला लागेल त्या फीची तरतूद आदरणीय जे मंत्री महोदय आहेत मग बंटी पाटील साहेब असतील मुश्रीफ साहेब असतील आणि यड्रावकर साहेब असतील यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने तो निधी उभा करून ही मोजणी फी भरता येईल याच्यावर निश्चित नगरपालिका प्रशासन आणि लोकप्रतिनिधी या सर्वांची घरं नियमित करून देण्यासाठी बांधील आहे. कायद्याच्या चौकटीत राहून आपण काम करणार असून आंदोलकांनी चर्चेसाठी यावं असं आवाहन मुख्याधिकारी निखिल जाधव यांनी केलं. यावेळी नगरसेवक उदय डांगे अक्षय अलासे फारुक जमादार शकील गरगरे प्रफुल्ल पाटील आदी उपस्थित होते.